माझ्या मालवणची माती, आंब्याचा गोडवा इथे काळजात राहतो. आज मी करतलय ती रेसिपी, पण मी आधी गाणं गाते. तर आमच्या परब किचनचं गाणं म्हणजे त्या तुमका माहिती आहे, प्रत्येक रेसिपीत त्याचा जरा तरी म्युझिक किंवा जरा तरी शब्द असतात. पण आता मालवणी तडक्यात असं, आता मालवणी भाजीसाठी मालवणी गाणं. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, आंब्याचो गोडवो हाय काळजात रवता, फणसाचो गोडवो हाय आनसात मिळता, माझो मालवणचो गाव, हो हो माझो मालवणचो गाव. बरोबर. मे महिना जवळ इलो आणि सगळ्यांका वेध लागले कोकणाचे, बरोबर का नाही? आणि आता कोकणाचे वेध लागले तर आमच्या गावात मे महिनो सोड, आता जत्रेचे लागले. आता जत्रेक जी माणसा जातली ना ती ह्या घेऊन येतली. कोवळो फणस, ह्याका काय म्हणतात मालवणी? कोरी. कुवरी. कोऱ्याची भाजी. सगळ्यात पहिले काय? कांदे, कांद्याची चकते, नंतर त्याच्यावर लिंबूची फोड. आता तुम्ही भाजीत नाही घातलास ना लिंबू, मला लिंबू पिळून भाजी खायची बघा, भारी लागते. आता भाजी खायची हातीक वाढायची, उजव्या हातीक भाजी वाढायची. माका ना ह्यो सुको जवळ वाटता. होय ना? सुक्या जवळची भाजी. आता सरोजन काय सांगितलं, भाकरी वय्या. आता त्या नाश्त्यात खातला ना सकाळच, म्हणून हे ते का भाकरे. हे फणस आणि ओले काजू हे दोन तर गावावरसून नक्कीच आणटली, कारण हे खाऊची जी मजा आहे ना. माझी बहीण जाता आता फोन केलेल्या, मी काजी येतोय. होय ना? ओले काजू ना, ते काय सांगा होता मग आमका थोडे पाठवून दे, आम्ही रेसिपी दाखवतो म्हणून. देतला भेंडे येले तर ते काजी किती नाही येणार. ते पण बरोबर असं. ओले काजू ती पण भाजी दाखवतो, पण आज तुमका दाखवतो या कुयरेची भाजी. म्हणजे कुयरे म्हणजे काय, ह्यो नुकतोच एकदम कोवळं फणस, याच्यामध्ये बी सुद्धा नसता ना गरे असतात, दोन्ही नसतात, म्हणून एका ना एकदम काय कोयरेचं फणस म्हणतात, कोवळं फणस. मालवणी भाषेत कुयरी कोयरी बोलतात. आणि असो कोवळो फणस, कवळ्या फणसाची भाजी. आता ही कवळ्या फणसाची भाजी मी सारख्या बोलायचं नाही की त्या ह्याचा जर तुमका व्हिडिओ बघूचो आता अगोदर दिलेलो असा, त्याची लिंक देतो. तरी पण आता ह्यो मालवणी तडक्यात. होय. आता फणसाक असता डीक म्हणजे चीक, म्हणून त्याच्या आधी आपल्या हाताची काळजी घेऊ वय्या. तुमका मग सयाचे हात खराब दिसतले ना, म्हणून हाती आधी घेते तेल लावून. तुम्ही कोयती घेतलास ना तर कोयतीक पण लावा, मग आढाळ्याक पण लावून घेऊया सावकाश, नाही तर हात चिरा. हा खाली डिशी घेतलास तर डिशीक सुद्धा लावायचो. पण आता मी घेतलंय पेपर आपल्या त्या कचऱ्याबरोबर टाकून देता येत. हे बघा, आढाळ्याक मी संपूर्ण तेल लावून घेतलंय. आता ह्याचे करायचे 2 तुकडे. आधी देठ कापून टाकूया. ही आमच्या आकाबाईवर बसला ना तर एकदम स्टेजवर बसल्यासारख्या वाटतं की ते ऊच किती हा. ज्यांका ढोपरांचा प्रॉब्लेम आहे ना त्यांनी ते घ्यायचे. माझ्या सासऱ्यांनी माका बनवून दिल्याने तेवढी ऊच नाही. आता ह्यो जरा राबतलो तर ह्याका घ्यायची आपण लिंबूची फोड चोळून, नाहीतर लगेच काळो पडता. आता ह्याचे असे गोल तुकडे करायचे, नाही तर असे उभे करायचे. पहिल्या रेसिपीत मी उभे दाखवले, आता ह्याचे गोल दाखवते. गोल असे पातळ पातळ केलास तर पटकन निघतले. आता तुमका हे जर साली नाही काढूचे काटे त्याचे, तर तुम्ही काय करायचं, ह्या साली सकट हे चकते उकडत ठेवायचे कुकरमध्ये. मग काय होतले ते सहज निघतात. असे चिरूक जरा वेळ लागतलो. आता ह्यो असता पाव. आता ह्यो इथून एवढो ह्याचो पावा, ह्यो पाव खावचो नसता. आणि ही साला आता खरडवून काढूची लागतली की त्या मांस एवढाच गावतला. ही भाजी दिसता फणस मोठो, पण भाजी कमी होता कवळ्या फणसाची. तर ह्यो पाव असो काढून टाकायचो. काय म्हणतात, पाव वेगळो पाव, खावचो पाव वेगळो. आणि एका मालवणीत तर पाव म्हणतात, नाही तर काय म्हणतात एका डिकलय असता, ह्यो खायचो नाही. हे बघा, ह्यो बघा होतली. भरपूर कांदे घालूक वयत. गेल्या वेळेक वाटप आणि जवळा घातलेलं ना, ह्या वेळेक कांदे घालूक वयत भरपूर. कांद्यानं वाढता ही भाजी.
हे बघा अशी साल काढायची, काटे. आणि पाणी घ्यायचा टोपात आणि पटकन पाण्यात टाकायचे हे तुकडे, नाहीतर रापतले. तुमका जर भाजी करूची असाल तर ही पूर्व तयारी काय सांगा. या टोपामध्ये पाणी, तेल, लिंबू. तो खाली पेपर, हे लिंबू आणि ही आपली आकाबाय मोठी छोटी. आता हे तुकडे ना रापूच्या आधी टाकायचे पाण्यात. हे असे गोल गोल असे असे काढलास तरी चालत. कोवळ्या फणसाची भाजी कोणाच्या पुरवठ्यात जास्त येणार नाही. त्याच्या भरीत घालतात, काळे वाटाणे वगैरे घालतात. पण आज आपण कांदे घालूया. गेल्या वेळेत मी जवळ टाकलेलं आहे. तरी पण बघा हे रापलंच आहे बघा. त्याला लिंबू लावूया. ते भाजीवाले कसे लावतात माहितीये ना, अर्धा कापून देतात आणि अर्धा असा लिंबू लावून ठेवतात. ते लिंबू लावायची पद्धत तीचा त्यांच्याकडनं शिकलंय. माका माहिती नव्हता हे का भैया लिंबू कित्या चोळता, पण असं चोळल्यान बघा रापलेला असता तर जाता. या बघा, आणि डीक पण नाही हे होत, म्हणून लिंबू चोळायचा. मी बाजारात गेले तेव्हा म्हणते आणि कापून ठेवल्यान आणि असं लिंबू पिळल्यान आणि असं चोळून कित्या ठेवल्यान. तेव्हा त्याका विचारले तर त्यांनी सांगितलं काला नाही गिरताय बहीणजी. आता हे मी पाण्यात टाकलेलं आहे, तरी पण जरा राप इलो पण तो जातलो. आता हे काय करूया आपण कुकरमध्ये घेऊया. होय कसा कुकरमध्ये पटकन 3-4 शिटे केले की मऊसूत उकाडतलो. पण आता गावी कसा चुलीवर आपल्या टोपात उकडत ठेवतं, त्या चुलीवर जमता, लाकडा आणायची नाही. पण हय गॅस फुकट लय जातलो, कारण 20 मिनिटं तरी शिजाक लागतली टोपात. कुकरमध्ये 3 शिटे पटकन. आता ह्याच्यात पाणी घालूया. उकडूचा म्हटल्यावर पाणी व्हायाच. त्याच्या अंगाबरोबरच पाणी ठेवूया. जास्त पाणी नाही की त्या ह्या पाणी आपल्याक वापरूचा नाही. प्रत्येक गोष्ट उकडताना मीठ टवायच ना. हो, काय काय गोष्टीत नाही घालत, पण ह्याच्यात घालतात. कडदानात घातलास तर उकडूचा नाही. ह्याच्यात घालायचा मीठ आणि थोडासा 1 चमचो तेल लावून घेऊया कुकरचं झाकण. आता झाकण लावल्यान आता पेटूया गॅस आणि ह्याचे करूया 4 शिट्टे. चला आता कोकणाची आठवण म्हणून एक खास उखाणं होऊनच जाऊ नये. कोकणातून आणले फणस आणि काजू, कोकणातून आणले फणस आणि काजू, श्रीकांतरावांचे नाव घ्यायला कशाला लाजू. वा वा कसं वा वाटलं? वा वा वा. 5 शिटे झाले, गॅस बंद करूया. आता आपलं प्रेशर गेलो. आता यातलं पाणी टाकून द्यायचा. उकडले की नाही ते बघू. कारण ह्या पाण्याचा चलो डीक मस्त उकडल्या. बघा एकदम मेनली मेंढली. ह्या पाण्यात असता टीक म्हणून पाणी टाकून देऊया. आता ही काही मोठ्या परातीत घेतले, लवकर थंड होईया ना. आणि नंतर ती अशी चमच्यान किंवा हातीन अशी कुस्करलास तर कुस्करतली. ही बघा, जरा जरा गरम असते वेळीच हे करायची, पूर्ण अशी कुस्करून घ्यायची. गावी कसा पाटो घेतात आणि पाट्यावर हे फोडी घेऊन वाईच हलको हलको असो वरवाटो मारतात. हे बघा, चमच्यान पेल्यान अशी मेणलास तरी चालत. असा आमचो पाटो. असा काय? असा खया आमचो तो जुन्या खोलीवर जय आम्ही मार्गशीरचं हळदी कुंकू केलं ना, थंय आमचो पाटो आणि वरवाटो. पुढच्या रेसिपी म्हणजे पाट्यावरची तुमका पुरणपोळी एकदा दाखवचे कसे वाटून करायचे ते. माका असं वाटतं आताच खाव. अशीच खावलाच तरी काय नाही, मीठ टाकलेला उकडलेलो फणस खावा असोच. पण नको, फोडणीची चव जरा जास्त डबल धमाका होण्याची. आता गॅस पेटवते, भाजी फोडणी घालूया. कढई ठेवलंय, गॅस मोठी केलंय. आता घालूया तेल. कढई तापली, पाण्याचं थेंब गेल्याशिवाय कढईत तेल नाही. ह्यो कढीपत्ता नुकतोच झाडातून तोडून आणलेलो. जरा वाढला ना, या झाड बारीकच आहे, पण बारक्याच कढीपत्त्यात जास्त सुगंध असता. चुरून असं टाकलास ना, पाणी होता धुतलो ना. कढीपत्त्याच्या लगोगत जाऊ देत लसूण. भरपूर सारी लसूण बारीक चिरून घ्यायची, नाही चिरूची स्टील तो घातल्या चेचून घ्यायची. आता हे 3 कांदे घेतलंय मोठे चिरून बारीक. आणि ह्या भाजी कांदो ना उभं नाही चिरायचो, असं बारीक चिरायचो चौकोनी. तेलात पहिला हिंग टाकूचा असता की त्या फणसाची भाजी जास्त करून सगळ्यांका बातता. माझ्या भावाक पण बातता. हा, म्हणून हिंग टाकायचो. पोटाक हिंग बरो.
2 चिमटी हिंग. मग अशी तेलातच टाकू काय होतं, पण जाऊ दे आता. ही पण फोडणीचा. मी परत स्टीलचं हे घेतलं याता नुसतो तो हातीत नॉनस्टिक. मेंढाक घेतलेलं आहे ना, म्हणून इलो तो हातीत. मग दोघं असलेल्याचा फायदो काय? याक चुकलं तर एकान सांगू गोया एकमेकाक. बघा लगेच त्यांना सांगितल्यांना तसा. आता आपण घरात सर्रास वापरतो स्टीलचेच चमचे. आता कांदा आणि लसूण मस्त लाल झालो आणि सुगंध पण छान येतात. लसणीचं मस्तच परमाळता सुगंध. आता घालूया मसाले. तर हो आपलो मालवणी मसालो. हय तुम्ही हिरवी मिरची घातलास तरी चालत हा बारीक. आम्ही आपली आज मसाल्यातलीच करतो. अर्धा चमचो गरम मसालो. आता ह्यो मसालो परतून घेऊया. आता हय थोडीशी हळद टाकूया, जास्त नाही थोडीशी. पाव चमचा हळद. मसाले टाकते गॅस बारीकच करायची. आता सगळे मसाले मस्त तेलात फ्राय झालेले असत. कांद्यात चांगले लसणीत आणि कांद्यात परतून घेतलं. आता ह्याच्यात इली फणसाची बारी आणि फणस सुद्धा राजोच. कोकणातले 2 राजे, एक माझ्या हातात आणि एक माझ्या पोटात. देवाने आंबो खाल्यान खय गावलो काय माहिती. आमचा दुर्वांगा ना तो ह्या का संत्र्याक ना आंबो म्हणता, म्हणून मी म्हटलंय. कोकणातले 2 राजे, एक माझ्या हातात आणि एक माझ्या पोटात. आता ह्या का असा शिवरून घालायचा. पेरतात ना. हा असं सुटसुटीत शिवरून घालायचं. हे बघा असं मस्त ऑसम भाजी. हा आता बघा टॉस करतोय. इल्लो ना मसालो वर. हो थांबा, जवळून दाखवल्याशिवाय तेंगा कसा कळताला. माका आणि तुमकाच कळला. आता आपण हे असं टॉस करूया. माहिती बघा फोडणी सगळी वर इली. आता एका चमच्यान ढवळून घेऊया. ही वाईस सुकी सुकीच होता ना. ही भाजी सुकीच होता. तुमका जर ओली करूची असत तर वाटप घालायचा आणि ह्याच्यात पाणी घालायचा, नाही तर लय सुकी होता. आता ह्याच्यात मी अर्धा पेलो पाणी घालतोय, अर्धा वाटी. आता ह्याच्यात आपण उकडते वेळी मीठ घातलेला, तरी पण आता मीठ घालूया थोडासा. पहिलं वाफ काढूया ना. हा हे घ्या. आता याच्यावर ठेवूया झाकण आणि 5 मिनिटं काढूया वाफ. आता 5 मिनिटं झाली असत, बघूया. मस्त ही बघा शिजली आहे, तशी उकडलेली. मीठ टाकायचं बाकी आहे, थोडंसं कमी आहे. आता ह्याच्यात घालूया चवीपुरता मीठ. मगाशी घातलंय म्हणून जरा हातचा राखानच घालतोय. आता मिठाबरोबर शिवरतय खोबरा. परत 2 मिनिटं वाफ काढून घेऊया ना. हा खोबरा मीठ लागाक वया. मिठाक वाईस पाणी सुटला, त्यात पण मस्त शिजतली. 2 मिनिटं वाफ परत काढूया. आपली भाजी तयार. आपली भाजी झाली या 2 मिनिटं. गॅस घालवतय. आता ही वाढूक घेते. सो यम्मी. वाफ इली. सगळ्यात पहिले काय कांदे, कांद्याची चकते, नंतर त्याच्यावर लिंबूची फोड. आता तुम्ही भाजीत नाही घातलास ना लिंबू, मला लिंबू पिळून भाजी खायची. बघा भारी लागते. आता भाजी खायची हातीक वाढायची, उजव्या हातीक भाजी वाढायची. माका ना ह्यो सुको जवळ वाटता. होय ना. सुक्या जवळची भाजी. आता सर्वजण काय सांगितलंय, भाकरी वय्या. आता त्या नाश्त्यात खातला ना सकाळच, म्हणून हे ते का भाकरे. अशी ही आमच्या फणसाच्या कुरीची साधी सोपी झटपट होणारी आणि चविष्ट भाजी तुम्ही कोकणातले नसतल्यात किंवा असतल्यात तरी सुद्धा असतला तर आधी जत्रेक जावा आंगणेवाडीच्या आणि आपल्या कुणकेश्वरच्या. आणि येते वेळी नाही घरातल्यांनी दिल्यानी तर इकत आणा. असतात ट्रेनमध्ये पण येतात आणि बायका पण असतात. इकत आणा. कणकवलीच्या बाजारात गावतलोच गावतलो. कणकवलीच्या आणि बांद्याच्या खयच्या बाजारात तुमचं गाव असत ना, त्या बाजारात हे कोरेचे फणस आता गावतले. ओले काजू. फका पण गावतली. हा फका ओले काजू. हे दोन्ही भाजी आणा आणि अशी ही मस्त झटपट होणारी चविष्ट भाजी तुम्ही झटपट. आणि कांदा खोबरा वाटपाची पण गरज नाही. तशी भाजी पटकन चविष्ट पटापट करायची. आता आम्ही दाखवतो काय झटपट पटापट. बरोबर. जास्त वेळ नाही. आणि त्याच्याबरोबर भाकरी एक नंबर कॉम्बिनेशन. बरोबर का नाही. आणि चांगली मेळली ना तर भातासोबत पण बरी लागतात. हा भातासोबत पण बरी लागतात, पण मका जरा जास्त भाकरी सोबत, चपाती सोबत,
टिफिन मध्ये एकदा होऊनच जाऊ दे. बरोबर. अशी ही भाजी तुम्ही करा. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नेहमी हसत रवा आणि खात असं रवा. कोकणातलो मेवो खात रवा. बरोबर. आणि कोकणात आवर्जून जत्रेक मे महिन्यात देवाच्या दर्शनात जात रवा. हा, बरोबर का संधी नाही? मिळाली तर सोडायचा नाही. कोकण ह्यो स्वर्ग म्हणतात. बरोबर. खरंच स्वर्ग आणि हिरवळ. तर तुम्ही जावा हा. आणि आमका कमेंट मध्ये सांगा तुमका ही भाजी कशी लागली. आणि जाता जाता बेल आयकन सुद्धा दाबा, म्हणजे आमची नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन व्हाय ना तुमका.